कवितेचं शीर्षक आहे खरंच हा रंग इतका वाईट आहे. म्हणजे लाल रंग प्रेमाचा वगैरे असतो. सिरियस असलेल्या पेशंट साठी रक्त शोधण्याची धडपड सुरू आहे. सिरियस असलेल्या पेशंट साठी रक्त शोधण्याची धडपड सुरू आहे. अहो या लाल रंगाच्या रक्तामुळेच आज माणूस जिवंत आहे. मग दर महिन्याच्या याच रंगाची लाज का वाटते सांगा ना जरा मला. खरंच हा रंग इतका वाईट आहे. कपाळावरचं लाल कुंकू म्हणे बाईचं शृंगार खुलवत. कपाळावरचं लाल कुंकू म्हणे बाईचं शृंगार खुलवत. अहो ओठांवरचा लाल रंग बाईचं हसू फुलवत. भांगात सिंदूर भरलेली नवरी सगळ्यांनाच संस्कारी वाटते. अहो लाल साडीत सजली की स्त्री स्त्री वाटते. मग या लाल रंगामुळेच दर महिन्याला किचन मध्ये जाण्यापासून आम्हाला अडवलं का जात आहे. मग या लाल रंगामुळेच दर महिन्याला आम्हाला किचन मध्ये जाण्यापासून अडवलं का जात आहे सांगा ना जरा मला. खरंच हा रंग इतका वाईट आहे. अहो मंदिरातल्या प्रत्येक फोटोला लाल कुंकवानं मागतात. पण याच लाल रंगामुळं मंदिराची दारं आमच्यासाठी बंद करतात. अहो मंदिरातल्या प्रत्येक फोटोला लाल कुंकवानं मागतात. पण याच लाल रंगामुळं मंदिराची दारं आमच्यासाठी बंद करतात. अहो हा रंग त्या विधात्यानेच तर बनवला आहे सांगा ना जरा मला. खरंच हा रंग इतका वाईट आहे. स्त्री स्वतःचं रक्त दर महिन्याला सांडते. स्त्री स्वतःचं रक्त दर महिन्याला सांडते. खरंच खूप दुखत हो तुला. खरंच खूप दुखत हो तिला म्हणून तर चिडचिड करून भांडते. स्त्री स्वतःचं रक्त दर महिन्याला सांडते. खरंच खूप दुखत हो तिला म्हणून तर चिडचिड करून भांडते. अहो ज्या लाल रक्तानं स्त्री संपूर्ण सृष्टीचं जीवनचक्र चालवते. अहो ज्या लाल रक्तानं स्त्री संपूर्ण सृष्टीचं जीवनचक्र चालवते. मग त्याच लाल रंगाची या समाजाला का लाज वाटते. अहो जन्म देते ती नव्या जीवाला म्हणून तर तिला आई म्हटलं आहे. अहो जन्म देते ती नव्या जीवाला म्हणून तर तिला आई म्हटलं आहे सांगा ना जरा मला. खरंच हा रंग इतका वाईट आहे. थँक्यू.